थंय भटमाम संकल्प कोरनो तुमका मुद्र दिवसूची व्यवस्था करताची गुरुवर्याल हाताना मेळचे एकादशी कलाची मुद्रा तुम्ही पुरा स्वीकार करता अशी हांव तुमगेले विनंती करता। नामांकित मस्तीतले भजना मंडळी फाल्ल्या दिसाक येवन देवाल सेव करताची ते मंडळीची भजन ऐकून बी आम्ही कृतार्थ जावया अशी हांव तुमगेले विनंती दवरता। वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला। आम्ही वच्चा परत गाडीक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक। स्वागत करता महाद्वार स्वागत करता महाद्वार भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर आम्ही वच्चा परत गाडीक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक। सराम देवू देवळां तू सराम देवू सीता माता लक्ष्मण भाऊ सीता माता लक्ष्मण भाऊ आम्ही तंगेले आम्ही तंगेले आम्ही तंगेले दर्शन घेऊ आम्ही वच्चा परत गाडीक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक। स्वाम्यालो वीर विठ्ठलु देव स्वाम्यालो रक्षण करता नित्य सर्वालो रक्षण करता नित्य सर्वालो आशीर्वादू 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 घेऊया तंगेलो आम्ही वच्चा परत गाडीक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक। परम पूज्य आमगेरे स्वामी परम पूज्य आमगेरे स्वामी
सेवा ती कोर्या आम्ही वच्या परत गाडीकर आम्ही वच्या परत गाडीकर स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्या परत गाडीकर स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्या परत गाडीकर येतोच नाही काय त्याला नॉईज आहे काय असं लागला चेक करू हां ओके मस्त खुशी विषय आता राहुल देशपांडे पुणे आणि आनंद भाटे हांनी कार्यक्रमाक उपस्थित असायची आम्ही समस्त संस्थाना वतीनं भजक बांधवा वतीनं घट्टी क्लॅप्स मारून एक पण तांका वेलकम करूया हांगेले संक्षिप्त परिचय मुखावयल भागांत हांव तुमकां दिता आता डायरेक्टली तांणी कार्यक्रम प्रारंभ करताची मध्य चिक्याक टायम दिता तांणी तेन्ना तांगेले संक्षिप्त परिचय तुमकां कोण दिता आता तांगेले सुमधुर संगीत ऐकूत असले एक अवकाश डायरेक्टली ताणें आमकां दिलेलो आसा
ऐक ना स्पीकर चेक करणार का? ऐकू येत नाही यार, काही ऐकू येत नाही मला. खूप केअस आहे, खूप केअस आहे. आता बरं वाटतं थांब असा उलटाच करतो. हा बस रे रे क्लीन सॉन्ग येत नाही. खूप केओस ऐकू येत नाही. निरे ग म ब म ग रे ग रे निरे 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 ग रे ग म ग ब द म द नि द नि सा नि द नि नि द ब म ग रे ग द ब म ग रे ग रे नि रे नाही येते, नाही येते. मला पण नाही येते. मी अमितला याला तर कसं ऐकू त्याच्या मॉनिटरमध्ये पण निरे ग म ब म प व म ए
हे नाही वर्कआउट होतं खूप गोंगाट ऐकू येतं नाही नुसताच एक क्राऊडचाच आवाज येतो जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर विठ्ठला जय हरी विठ्ठल वीर आम्ही विठ्ठला वच्चा परत गाडेक आम्ही वच्चा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वागत करता महाद्वार स्वागत करता महाद्वार भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर आम्ही वच्चा परत गाडेक आम्ही वच्चा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वच्चा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक सराम देवू देवळांतू सराम देवू सीता माता लक्ष्मण भाऊ सीता माता लक्ष्मण भाऊ आम्ही तंगेले आम्ही तंगेले आम्ही तंगेले दर्शन घेऊ आम्ही वच्चा परत गाडेक आम्ही वच्चा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तिथे नांदतो
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी कुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय सब संतन की जय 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 राम कृष्ण हरे
स्पीकरच्या मॉनिटरला ऑर्गन कमी आणि व्हॉइस जास्त कमी. अमितच्या मॉनिटरला 430 ला खूप धीरे
हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण
निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज विठ्ठल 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 नामाचा गजर, नामाचा. नामाचा गजर, माहेर सासर, माहेर सासर नको वाटे, ओ माहेर सासर नको वाटे, नको वाटे.
वाटे घर संसाराचा खेळ, नको वाटे घर, नको वाटे घर संसाराचा खेळ. आली लाभ वेळ मुहूर्ताची पंढरीस जातो जातो पंढरीस जातो पंढरीस जातो जथा
पादारविंद जय जय सुरनुत पादारविंद जय जय रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद जय जय राधा गोपसदन गुरुलिंग खेलन गोपसदन गोपसदन गोप स्तुति ते ननिंद जय जय रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद राधाधर मधुमिलिंद राधाधर मधुमिलिंद जय जय रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद रमा रमण हरि गोविंद राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मधुमिलिंद जय जय राधाधर मला थोडा ऑर्गन आणि पेटी खूप शार्प झाली, थोडी कमी चालली. ऑर्गन द्या अजून थोडं.
तबला थोडा दे अजून, पप्पाच थोडा कमी. रे रे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव, तुम्हाईचे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.
मेरे गुरु भीमसेन जी और लता दीदी दोनों ने गाया हुआ एक गाना श्रीनिवास खळे काका याचे संगीतकार आहेत राम श्याम गुणगान या अल्बम मधलं हे गाणं श्री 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 विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की
जय जय गुरु महाराज की, गोकर्ण मठ संस्थान की। शिखर से
सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने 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 सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार धन्य तोरुता है जय मेलो जय जय निकुत जय कागड़ा धन्य तोरुता है जय मेलो जय जय निकुत जय कागड़ा धन्य तोरुता है जय मेलो जय जय निकुत सजन साधु पूजे मेरे मच के दिन मिलने भाग्यदा लक्ष्मी सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा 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 लक्ष्मी वारंवार भाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार अनंत वृष्टिया करे उतवारे मन कामया सिद्धि तोरे अनंत वृष्टिया करे उतवारे मन कामया सिद्धि तोरे अनंत वृष्टिया करे उतवारे मन कामया सिद्धि तोरे दिनकर कोटि तेज दियो दिनकर कोटि तेज दियो दिनकर कोटि तेज दियो दिनकर कोटि तेज दियो जनक राजना कुमारी भाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार नममाने सौभाग्यदा लक्ष्मी वारंवार
विठ्ठल
संग टाळ बोलचे पळेला नाच माझ्या संग देवाच्या दारी आज रंगला भंग देवाच्या दारी आज रंगला भंग टाळ बोलचे पळेला नाच माझ्या संग दरबारी आले रंग आणि राव दरबारी आले रंग आणि राव सारे रूप नाही भेदभाव सारे रूप नाही भेदभाव गाऊ नाचू सारे हो गाऊ नाचू सारे हो निसंग गाऊ नाचू सारे हो निसंग देवादीच्या दारी आज रंगला भंग देवादीच्या दारी आज रंगला भंग
पांडुरंग देवाजीच्या दारी आज रंगला मंद देवाजीच्या दारी आज रंगला मंद टाळ बोलची पडीला नाच माझ्या संग टाळ बोलची पडीला नाच माझ्या संग देवाजीच्या दारी आज रंगला मंद देवाजीच्या दारी आज रंगला मंद पांडुरंग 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 पांडुरंग
श्री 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 संस्थान गोकर्ण पर्तकाळी जीवोत्तम मठाधीश परम पूजनीय श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गुरुवर याले आशीर्वाद मागुनु कलाविदल बदल 2 मिनिट उल्लोचाक अवकाश अनुमती मागता संगीत क्षेत्राचे दोन्ही अमूल्य रत्न आज ही वेदिकेर आसच वाग्देवी सरस्वतील कृपेनं सरस्वतील आशीर्वाद असलेरी आणि तांगेले स्वप्रयत्न स्वसाधना असलेर मात्र असल एक अत्यमोघ कार्यक्रम दिवचाक साध्य जाता आमका तांणी दोग कलाविदान आनंद भाटे आणि राहुल देशपांडे सरान थोडे वेळाक पाळल्यार बसून संगीत लोकांत होरनो हेता तेता खेळोनो थोडे वेळ वापास आणि आता पर्तकाळी जीवोत्तम मठांत हाण सोळे इतले वेळ आम्ही खंय आशिल्ले संगीत लोकांत कशी खेळले म्हणून आमकां गोतना तशी आम्ही भावपरवश जावन मंत्रमुग्ध जावन हे संगीत लोकांत उरले म्हणताना असल एक कलाविदा बद्दल 2 उतर उरले ना जाल्यार ते खंडीत चुकी जाता जाल्यार तांकां कोंकणी कन्नड कळना गुरुवर्याल अनुमती घेवन 2 उतर हिंदीन उलोवचे प्रयत्न करता संगीत एक शेय है संगीत एक शेय है जो कल भी था आज भी है और कल भी रहेगा संगीत एक शेय है जो कल भी था आज भी है और कल भी रहेगा ऐसे समुंदर जैसे संगीत से चुने हुए कुछ अनमोल गीतों के साथ आज आनंद भाटे जी और राहुल देशपांडे जी ने आज अभंग और भजन को पेश किया है दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं आप जैसे संगीत अभिमानी मिले तो उसे हम अपनी तकदीर कहते हैं दूध में पड़े चावल को ही हम खीर कहते हैं आप जैसे महान कलाकार हमें मिले सुनने मिले तो उसे भी हम अपनी तकदीर कहते हैं चांद सितारों के आने से आसमान चमकने लगता है चांद सितारों के आने से आसमान चमकने लगता है आप जैसे मेहमानों के आने से ये महफिल चमकने लगता है ये हमारा भाग्य है ये हमारा सुकृत है ये सौभाग्य है कि आप जैसे महान कलाकारों की पांडित्य हमें सुनने मिला है ये अद्भुत संगीत हमें सुन के हमें बहुत ही खुशी मिली है आप सबको हम गोकर्ण पर्तकाली मठ की तरफ से अनंत अनंत धन्यवाद समर्पण कर रहे हैं हांगेल एक सान परिचय तुमगेल्या दिवचे प्रयत्न करता म्हाका पयलेची सांगल्या चड सांग नाकाची म्हण फर्स्टाक क्षम मागता जगदीश मामालेक हांणी केलेली साधना आज एक दीस नाही आणि एक वार हांव हे पोडियमार राबलतकी ते सांगून एंड जायना तितले चंद तितले अद्भुत बयोडाटा आसा जालतकी एक दोन कोण सांगचे प्रयत्न करता आनंद भाटे हांणी शिक्षणांतू इलेक्ट्रॉनिक्सांतू BE करून कंप्युटर सायन्सांतू M.Tech केल्या भारतरत्न पंडित भीमसेन जोशीले शिष्य जावचे सौभाग्य तांकां मेळ्ळेलें आसा
सरस्वती दयेनं तांगेल आज्जो पिज्जो बापय अशी वंश पारंपर्य जावन संगीत म्हणल्यार रक्तगत जावन आयल्या. आपणेल बापय आणि संगीताचे गुरु चंद्रशेखर देशपांडे हांगेल मार्गदर्शनांतू बालगंधर्व शैलीली नाट्य संगीत हांणी प्रस्तुत केले. ऑल इंडिया रेडिओ आणि टीव्ही माध्यमांतू जनप्रिय जाले. गुरु पंडित यशवंतराव मराठे हांगेले हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत शिक्षण घेवन नंतर पंडित रविशंकर, उस्ताद अल्ला रखा खान, उस्ताद जाकीर हुसेन असल एक महान व्यक्तीक साथीक घेतले. संगीताचे विविधता जल तसले ख्याल, ठुमरी, भजन, नाट्य संगीत, अभंग हातूं आपणेल प्रावीण्य तकसने म्हूण दाखयले. हांणी बालगंधर्व म्हणले फिल्माक 2011 बेस्ट प्लेबॅक सिंगर जावन नॅशनल अवॉर्ड घेतल्या म्हणून सांगच्याक मस्त खुशी दिसता. नेदरलँड, स्वित्झर्लंड, अमेरिका, जर्मनी, ऑस्ट्रेलिया अशी सांगता गेले रे आनीक मस्त देशांतू हानी वचून कार्यक्रम दिवन तांगेल पांडित्य दाखयल्या. असल एक संगीत साधक, असल एक संगीत आराधक वेदिकेर आसाची तुमगेले घट्टी चप्पाळेन स्वागत कर. तांकां धन्यवाद दिता. आनंद भाटेजी ऑन स्टेज. तांगे सांगाती आज हे कार्यक्रमाची चंदाय वडयली राहुल देशपांडे पुणे. हानी पुणेचे ख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतकार वसंतराव देशपांडे हांगे लेगी हांणी संगीत शिकले. मस्त आसक्त आशिल्ले तसल हांणी प्रारंभातूची पंडित गंगाधर बुवा पिंपलखरे हांगे लेगी आणि डॉक्टर मधुसूदन पटवर्धन हांगे लेगी मार्गदर्शन घेतले. संगीताभ्यास करून नंतर कला सरस्वती श्रीमती हांगे लेगी संगीत शिक्षण घेतले. ताजी संगातीची तबलांत भी आसक्ती आशिल्ली तसल हांणी उषाताई चिप्पलकट्टी हांगे लेगी आणि पंडित मुकुल शिवपुत्र हांगे लेगी तशीची सुरेश नायक हांगे लेगी तबला भी शिकले. हांगेल संग्रहांतू ख्याल, तपख्याल, गझल, अभंग, भजन, नाट्य संगीत, भावगीता असल ओट्टूची आमकां आयकुच्याक मेळटा. फिल्म प्लेबॅक सिंगर जाले तसल हांणी मस्तीतले फिल्माक, नाटकाक संगीत दिल्या. तशीची हांणी मस्तीतले नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलार कार्यक्रम दिला. हांगेल पांडित्याक, हांगेल प्रतिभेक मास्टर दीननाथ मंगेशकर प्रशस्ती आणि कोत्रुद भूषण प्रशस्ती मेळ्ळ्या म्हणून सांगच्याक मस्त खुशी दिसता. घट्टी चप्पाळेन धन्यवाद समर्पण करता राहुल देशपांडे पुणे. आजी पकवाज जारासाची ओमकार दलवी. ओमकार दलवी हांणी एक अद्वितीय, अप्रतिम, प्रतिभान्वित पकवाज वादक. सान प्रायेरीची तांगेल बापाय श्री मधुकर दलवी हांगे लेगी प्रारंभिक शिक्षण घेवन तदनंतर पंडित भवानी शंकर हांगे लेगी पकवाज तरबेती घेतले. कडेरी ताळयोगी पंडित सुरेश तलवालकर हांगे लेगी गुरु शिष्य परंपरेंतू पद्धती त्या पद्धतींतू शिक्षण घेतले. अशीची नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलारी मस्तीतले कार्यक्रम दिले. तांगेल पांडित्याक मस्तीतले गौरव, सन्मान, प्रशस्ती तांकां मेळ्ळेले आसा. असल एक होड कलाविद वेदिकेर आसा. आमी तांकां धन्यवाद समर्पण करया. ओमकार दलवी ऑन पकवाज. धन्यवाद. हे कार्यक्रमांतू तबलारी पांडुरंग पवार हांणी सहकार दिल्या. पांडुरंग पवार हांणी तांगेल गुरु पंडित रामदासजी बोयर हांगे लेगी आनी तांगेले गुरुवर्या लेगी 6 वर्ष प्राये तुकून तांगेले तबला शिक्षण प्रारंभ केले. कठीण हटसाधना आणि परिश्रम करून हांणी प्रभा अत्रे, उस्ताद शहीद परवेज तशीची जयतीर्थ मेवुंडी, शौनक अभिषेकीजी, रघुनंदन पणसीकरजी, महेश काळेजी अशी घटानुघटी कलाविदांक तांणी साथ दिला आसा. असल एक श्रेष्ठ तबला वादक आमगेल वेदिकेर आसाची पांडुरंग पवार ऑन तबला. धन्यवाद. महेश विष्णू खनोलकर मुंबई हांणी वायलिनाचेर आशिल्ले. दिवंगत आचार्य जयलाल वसंत हांगे लेगी वायलिनांतू हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत 11 वर्ष तुकून तांणी शिकले. विदेशांतू आणि भारत देशांत मेळ्ळून 5000 चड वेदिके कार्यक्रम यशस्वी जावन दिलेली कीर्ती हांकां पावता. अनुराधा पोडवाळ, देवकी पंडित, रवींद्रनाथ, अरुण दाते अशी अनेक ख्यातनाम प्लेबॅक सिंगर्सांक वायलिनार साथ केलेली कीर्ती महेश हांकां पावता. वेदिकेर आसाची धन्यवाद समर्पण करया. महेश विष्णू खलोनकर मुंबई. वैविध्यमय ताळवादनकार जावन अपूर्व शणे द्राविड हांणी आमगे सांगात उरले. हांणी एक नामांकित बहुमुख प्रतिभाशाली ताळवादनकार जावन आसाची. हांणी नाना मुले,
पंडित रामदास पैसुले, रोहित मुजुमदार, कृष्णा मुसले हांगेले पुरा शिक्षण स्वीकारले. वैशिष्ट्यपूर्ण कलाविद जावन आशिल्ले तसल हांनी तबला, ढोलक, ढोलकी, पकवास, दफ अशी मस्तीतले इन्स्ट्रुमेंट्स प्ले करताची. सवाई गंधर्व महोत्सवात तसले अनेक प्रतिष्ठित उत्सवांत हांनी भाग घेवन टीव्ही शोस, रियालिटी शोस, फिल्म्स बॅकग्राऊंड म्युझिकांतू सहकार केल्या. असल एक अप्रतिम अद्वितीय कलाविद अपूर्व शणै द्राविड वेदिकेर आसाची. धन्यवाद. ऑर्गन आणि कीबोर्ड म्हणताचे आमी हाजेर आजी आमकां सहकार दिल्या अमित पाडेजी. महाराष्ट्राचे जमसंडेंत जन्म जाल्ले तसल अमित पाडे हांनी संगीत क्षेत्रांतू एक साधक कलाविद. गुरु डॉक्टर BV आठवले, पद्मश्री तुलसीदास बोयकर, आदित्य ओक तसले अनेक नामांकित गुरु लेगी ऑर्गन शिक्षण घेवन लास्ट 10 वर्साच्यान म्युझिक अरेंजर जावन हांनी काम करता आसाची. प्रोफेशनल कीबोर्ड जाल तसल हांनी मराठी फिल्म्साक आणि मस्त श्रेष्ठ कलाविद महेश काळेजी, जयतीर्थ मेवुंडी, आनंद भाटे, राहुल देशपांडेजी, पद्मश्री शंकर महादेवन असले कलाविदांक हांनी साथ दिल्या. वेदिकेर आसाची ताळी पेटोवन धन्यवाद समर्पण करया अमित पाडेजी ऑन ऑर्गन. आजी हार्मोनियम साथ दिल्ला आसा आमकां निरंजन लीले हांनी. निरंजन लीले हांनी एक सर्वश्रेष्ठ हार्मोनियम कलाकार जावन आसाची. पद्मश्री पंडित तुलसीदास बोरकर हांगे लेगी प्रीतीची शिष्य जावन शिकताची. नंतर ख्यात गुरु जोशी हांगे लेगी शशिकांत शिंबेकर हांगे लेग भी हांनी हार्मोनियम शिकले. शिक्षण घेता घेताची अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मिरजांतू डिस्टिंक्शन मार्क्साचेरी संगीत विशारद पदवी हांनी स्वीकारली. ऑल इंडिया रेडिओंतू महाराष्ट्र राज्याचे एकमेव A ग्रेड कलाविद म्हणच्याक आमकां मस्त खुशी दिसता. फिल्म्साक आणि अल्बम्साक हार्मोनियमाची म्युझिक दिलेले एक अपरूपाचे म्युझिक डायरेक्टर निरंजन लीले. 2008 प्यारेसांत घडील तसले वर्ल्ड म्युझिक फेस्टिवलांतू हार्मोनियम प्रस्तुत करून सेंट्रल हॉल ऑफ पार्लिमेंटांतू हांनी परफॉर्म केले. अनीश प्रधान, पद्मश्री शुभा मुदगल, लता मंगेशकर, गिरिजा देवी, पंडित बिरजू महाराज, उस्ताद जाकीर हुसेन, शंकर महादेवन, पंडित जसराजजी असले अथिरथ महारथांक हांनी साथ दिलेली कीर्ती निरंजन लीले हांक पावता. धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलांतू 18 वर्षान चेडूवांक संगीत धारवतीत आशिल्ले तसले अपरूपाचे व्यक्ती संगीताचे शक्ती वेदिकेचेर आसाची. तांकां आमी ताळी पेटोवन धन्यवाद समर्पण करया. द ग्रेट आर्टिस्ट निरंजन लीले ऑन हार्मोनियम. हे पुरा संत मंडळीनं आज हांगे येवन तांगेले संगीत प्रतिभा दाखयले. एक जाम पॅक ऑडियन्स म्हणत तितले क्राउड आज हांगा दिसता आसा. तसल एक ऑडियन्स तांडून हाडची तसल शक्ती साधन केले तसल कलाविदांक मात्र उरता. हे ಒಟ್ಟುलो कले साध्य जायना. तसल एक महान कलाविदान आयचे आमगेले होडसो मेले पुण्यतिथी दिसू हांगा येवन संगीत सुद्धा आयकुची भाग्य आमकां दिलें. गुरुवर्याल उपस्थितीन तो कार्यक्रम दिवचे भाग्य तांणी घेतले. हाजे बद्दल मठा तर्फेन समस्त श्रोत्र बांधवा तर्फेन अनेक पंत तांकां धन्यवाद समर्पण करीत तांकां अनंत अनंत धन्यवाद दिता. आता तांणी एक भैरवी सांगून कार्यक्रम संपताले. आपकी भैरवी सुनाने के बाद में आपसे रिक्वेस्ट करूंगा कि गुरुजी के सामने जाके आप प्रसाद लीजिए. धन्यवाद. थैंक यू. हांगेले भैरवी जाऊ भितरी गुरुवर्याले प्रसाद घेताची. ताजे नंतर हे वेदिकेचेरी बेंगळूरचे विलास नायक हांगेले चित्रकला प्रदर्शन पळोवत तसले एक भाग्य आमकां आसा. कोणी उठान वचना
तशी तुम्ही सकाळ तुकून सांगिल तेन्ना हे एक अमोघ अवकाश मिस करून घेऊ नकाची म्हणून रिक्वेस्ट केल्ल्याक तुम्ही इतलो लोकांनी येवन हे कार्यक्रमाची गोडी घेतली की तशीची अनेक नॅशनल अँड इंटरनॅशनल लेवल आर्टिस्ट वेदिकेर येता हे बी आमगेले काजी सौभाग्य पळोवचे दय कोरनू उपस्थित उरनू ते चंदाय पळया विलास नायक बेंगळूरू आणि थोड्या वेळान वेदिकेर येता. धन्यवाद. भैरवी से पहले स्वामी जी के ऊपर एक रचना है जिसकी आपने मुझे भेजा है और आपने फरमाइश की है, तो एक झलक दिखा रहा हूँ और उसके बाद हम भैरवी स्वागत करेंगे. नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा, यति द्वारकनाथा कर संजाता, यति द्वारकनाथा कर संजाता, विद्याधिराजयते महिमानन्ता, विद्याधिराजयते महिमानन्ता, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा, नमो नमो सद्गुरुनाथा, नमो नमो त्रिगुणातीथा. दामोदर कुंड तीर्थ यात्रा श्रेष्ठा, दामोदर कुंड तीर्थ यात्रा श्रेष्ठा, अभिनव जीवोत्तमा गुरुपीठा, अभिनव जीवोत्तमा गुरुपीठा, राम नाम जप यज्ञ कोटि लिखित वरिष्ठा, राम नाम जप यज्ञ कोटि लिखित वरिष्ठा, ग्रंथ सिद्धांत प्रभुत्व पारंगता, दृष्टि संपद पूर्ण शिष्य समस्ती, संपद पूर्ण शिष्य समस्ती, जगता भक्तात्मा अंतरदृष्टि, जगता भक्तात्मा अंतरदृष्टि, गुरुपाद पुण्यान ज्ञान सुदृष्टि, गुरुपाद पुण्यान
आता भैरवीने सांगता करणार आहोत.
दयकोन कोणी उठाच्या ना खाली 10 मिनिटा कार्यक्रम असता खाली 10 मिनिटा कार्यक्रम अस तश जाऊन दयकोन कोणी उठाच्या ना हे विशेष एक कार्यक्रम कसने म्हण फस्टाक सांगले रे ताजी क्युरियासिटी कमी जाता म्हणून सांगता ना एक सस्पेन्स ताजे खातीर हांत विशेष येता सा म्हणून इतलं मात्र सांगच्या शकता दयकोन बसा गेल्ले रे अश जाल्ले म्हण कळले नंतर तुमकां बेजार जातलो की असल एक हांव शो सोण आयलो आहे असल एक कार्यक्रम हांव 10 मिनिटा खातीर सोण गेल्लो आहे अशें तुमकां दिसतालें ताजे खातीर ते बेजार तुमकां जावच्या नज सकाळ तुकून एका फाटी एक खुशी गम्मत संतोष हे आमकां आज मेळ्ळेलें आसा हो आयज दिवस जो आसा एक अविस्मरणीय दिवस गोकर्ण मठ संस्थानाचे इतिहासा पुटान तो आयचे दिवस नोंदणी जाता हो दिवस कित्याक म्हळ्यार सकाळ तुकून रामदेवाल अलंकारू वीर विठ्ठल देवालाचे जे विशेष अलंकारू गंधलेपन रामदेवाक ताजे नंतर दीपोत्सव ताजी संगातीची सोमेल आशीर्वाद गुरुवर्याल कृपा पावसना नशी उरचे वेदिके कार्यक्रम तशीची हांगा डॉक्युमेंटरी रिलीज बुक रिलीज तिरुपती तिम्मपोडियाल प्रसाद खावचे मेळचे भाग्य अशी इदू भाग्य वय म्हणके प्रति एक आज मेळ भाग्यच आमगेले हे एक सुयोग असल दिवस आनी मेळना तशी आमकां मेळ्ळेले आयचो एक व्हड श्रेष्ठ दिवस स्टार्टींग तुकून आमी हांगा पसून आयलेच आनी एक 10 मिनिट
आमकां सहकार दिलेरी अनेक विशेष कार्यक्रम तुमकां पळोवच्या मेळटा म्हूण सांगच्या रिक्वेस्ट करता. आतां इतलो चंद जो एक कार्यक्रम जालो हे कार्यक्रमाचे स्पॉन्सरर्स जावन आसाची शामराव विठ्ठल कोऑपरेटिव्ह बँक हांकां संस्थाना वतीन धन्यवाद समर्पण. जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर आम्ही वाचा परत गाडेक आम्ही वाचा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वाचा परत गाडेक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक. स्वागत करता महाद्वार स्वागत करता महाद्वार भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर आम्ही वचा परत गाडीक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक. राम देवू सीता माता लक्ष्मण भाऊ सीता माता लक्ष्मण भाऊ आम्ही तंगेने दर्शन घेऊ आम्ही वचा परत गाडीक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक. वीर विठ्ठल देव स्वाम्यालो रक्षण करता नित्य सर्वालो रक्षण करता नित्य सर्वालो आशीर्वादू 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 घेऊया तंगेरो आम्ही वचा परत गाडीक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही वचा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक.
परम पूज्य आमगेर स्वामी, परम पूज्य आमगेर स्वामी. मंगळूरा उजिरे गावचे 3 वर्ष प्रायरीची हांनी स्केच करचे प्रारंभ केले. शिकता शिकताची हांनी आशिल्ली जॉब वरीक सोडून फुल टाइम आर्टिस्ट जाले. हांनी एशिया गॉट टॅलेंट, इंडिया गॉट टॅलेंट, तशीच इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल अशी मस्त नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवल कार्यक्रमांतून तांगेले कला प्रौढिमा दाखयला आसा. 25 वर्सां चड देशां 25 देशां चड देशांतून हांनी कार्यक्रम दिला. विलास मामान सोडेल आर्ट तांनीची ऑक्शन करून मेळलेले लक्ष रुपये कोटी म्हणत तितले दुड्डू हांनी चॅरिटीक दिला. बुद्धिमांद्य, विकलचेतना, कॅन्सर पेशंटाक हांनी दान केल्या म्हणले विशय आयकताना मस्त आमकां खुशी आणि अभिमान दिसता. हांगेले एक टॅलेंट प्रतिभा पळोवन माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ कलाम हांनी प्रणब मुखर्जी, सलमान खान असले महान सेलिब्रिटी लोकांवरीकची हांगेल कलेक अप्रिशिएट केलेले आसा. ऑल ओव्हर वर्ल्डांतू कोटी अभिमानी बळग आशिल्ले तसले एक GSB कलाविदू विलास नायक म्हूण सांगताना मस्त खुशी दिसता. हांक मेळ्ळेले गौरव, प्रशस्ती, सन्मान काउंटलेस म्हूण सांगेत ताका लायकना. असले एक अद्भुत महान चित्रकलाविदाक आमी घट्टी ताळी पेटोवन स्वागत करया. वन अँड ओनली थंय सेल्फी स्टार्ट कर. दय कोरनो कलाविदांका सेल्फी मारचे थंय वच्चा, त्रास दिवचे ना. तांकां सोडून दिवका. तांकां फ्लायट थंय व्हॉलंटियर्सान सहकार दिवचे. तांकां गौरवान पावोवचे बदल एक पण बसूंक येता. हांवें हे सान कार्यक्रम जावचे वचून मस्त वेळ ना. तशें जावन हे कार्यक्रम तुमी लक्ष दिवन पळोवका, कॉन्सन्ट्रेशन दिवन पळोवका. तशें देखून शांतता आनी बसका. प्लीज कोपरेट. येस. चे सो आतां वन अँड ओनली ग्रेट फायन वर्क आर्टिस्ट आमचे गेलो वेदिकेर आसा विलास नायक, बँगलोर.
पुरजनांचं नमस्ते. स्वामीजींचे आशीर्वाद घेऊन मी हा प्रोग्राम सुरू केला. I think I am the first person to speak in RSB Konkani today. अर्थ म्हणतं या. So first painting मी आज केलंय. गुरु स्वामीजींनी पंढरपुरांत चातुर्मास केले तेदा जंबू सवारी केलतेने. सो इट्स अ व्हेरी आयकॉनिक इमेज. त्या एक इमेज रिक्रिएशन करले मी ट्राय केलाय. सो आय एम अ सेल्फ टॉट आर्टिस्ट. हांगताना मी आर्ट काही व स्कूल जाऊन मी शिकल नाही सा. इट्स अ गॉड गिफ्ट अँड लॉट ऑफ प्रॅक्टिस ऑफ कोर्स. सो मस्त ಖುಷಿ ಅಂತ. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಜಸ್ಟ್ 5 ದಿನ ಅದ್ದಿ ಮೀ ಅನೇಕ ಕೊಂಕಣಿ ಸಮ್ಮೇಳನಂತ ಪರ್ಫಾರ್ಮ್ करतಂತೆ. आज ಹಿತ್ತು ಪ್ರಥಮ पुण्यतिथी महा संगम हित परफॉर्म करले मस्त खुशी होता सा. So I will not take much of your time because I know it's already delayed. So I'm going to create one more painting for you guys. You want to see? Yes? Okay. We have the track 2 ready.
ओके सो गुरु स्वामीजींनी संन्यास दीक्षा दिल्ला एक अगेन मस्त एक मेमोरेबल आणि डिफायनिंग मोमेंट सांगले होते त्या मोमेंट मी आज इथं रिक्रिएट करले प्रयत्न केलचा आणि एक लास्ट पेंटिंग फॉर द डे आय एम गोइंग टू डू ओके सो actually मी आधीच सांगत नाही कशाला कारण सांगणं but this time I'll tell you so this is going to be another very special moment when Swamiji Guru Swamiji he went on a Gandaki Yatra, right? All of us have heard about it. So this will be my own way of depicting what he did at the Gandaki Yatra. Once again, thank you so much to all the organizers for actually thinking of inviting me here to perform for all of you, and my heartfelt thank you to each and every one of you once again, and thank you Swamiji, thank you for your blessings, thank you for your blessing always. Track 3 ready?
श्री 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 श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की, विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की. आम्ही मस्तीतले कले पळयल्या जे असल एक विशेष कला आम्ही पळयला आशिल्लाय. अद्भुत ताका शब्द ना आम्ही गेले की एक स्पेशल टॅलेंट आज आमकां पळोवचें भाग्य गुरुवर्यान दिले बद्दल समस्त भजक बांधव आम्ही गुरुवर्याक अनंत अनंत धन्यवाद समर्पण करेत. आता विलास मामान गुरुवर्याला आशीर्वाद घेवचे वचका म्हणून हांव तांकां रिक्वेस्ट करता. ह्या संदर्भारी परमपूजनीय गुरुवर्य तांकां गौरव प्रसाद सन्मान रूप दिताची ते घेवन विलास मामान धन्य जावचे. आणि आता गुरुवर्य शीद फलमंत्रक्षत दिवच्याक रामचंद्र सभा भवनांत येताची दय करून शिस्तू पालन करीत गडबडी करना नशी तुम्ही हे प्रसाद घेऊ का. म्हाका दिसता काही 1 म्हयन्याच्यान स्वाम्यान समयाक समाची देहाक विश्रांती घेतल्या अशें आमकां दिसना. तसं तो आम्ही 1-2 दीस चिके लेट करून जेवले री लेट करून न्हिदले री काही तोंदर ना अशें म्हाका दिसता. जश करून आमकां प्रसाद दिवच्याक स्वामे तांगेले न्हीद सोडू तांगेले इतले टायर्ड शेड्यूल सकाळ तकून सांज पसून 1 मिनिट रेस्ट ना निशी तांणी वर्क केलेले आसा भजका खातीर आमगेल खातीर. तेन्ना आम्ही गुरुवर्याल प्रसाद घेताना थोडे पेशन्सार वेट करून धुंगूळ घेना नशीची चंदायर घेवका अशी हांव तुमगेले रिक्वेस्ट करता. आतां पुरा लोकांक जेवण घेवका जेवणा वचका जेवण जाले नंतर फलमंत्रक्षत घेवच्या येवका. फाल्याक देहशुद्धी करून घेनू म्हळ्यार न्हाव न्हू संध्या वंदन करून जानू घालून घेनू भटमामाला येवका. तांणी संकल्प करताची संकल्प केल्या नंतर मुद्रा धारणे आसा 9 घंटेच्यान मुद्र दिवच्या प्रारंभ जाता. श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय. जय गुरु महाराज की. आयच्या कार्यक्रमाक अत्युत्तम साउंड्स दिलेले तसले वोल्ट एम्प साउंड्स मूडबिद्रे हांक बीची आम्ही अनंत अनंत धन्यवाद समर्पण करता आसाची. थँक्यू. जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला जय हरि विठ्ठल वीर विठ्ठला. आम्ही वच्चा परत गाडीक आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक. आम्ही वच्चा परत गाडीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक. स्वागत करता महाद्वार स्वागत करता महाद्वार भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर भितरी मठाचे मंदिर. आम्ही वच्चा परत